अरे सादिक भाई, अरे मीर इकडे कुठे? हो पाऊस होता ना म्हणून इथे थांबलो. अच्छा अच्छा पण तुम्ही पेढे घेऊन इथे कुठे फिरताय? अरे यार आपली ती मुंबई गोवा हायवेची कॉमेडी व्हिडिओ व्हायरल झाली ना भावा. प्रत्येकाच्या स्टेटसवर, प्रत्येकाच्या फ्रेंड्स ग्रुप, फॅमिली ग्रुप सगळीकडे व्हायरल झाली. पेढा खा पाहिला. हो सादिक भाई, काय भारी व्हिडिओ बनवली तो. थँक्यू. अहो माझ्या पण प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर तीच व्हिडिओ आहे. काय बोलतोयस? हा. अरे थँक्यू. अच्छा. पण तुम्हाला ती अँब्युलन्स मध्ये जुली मुलं झाली त्यांची नाव काय ठेवली? एकाचं ठेवले नागुटले आणि एकाचं ठेवले वडखल. सादिक भाई गंमतच आहे तुमची. अरे यार अच्छा ठीक आहे, पण 5वीला यायला लागेल ना तुला. काय बोलताय काय? 5वी पण ठेवले? 5वी बॅनर बिनर छापले पूर्ण गावात. होते कोकणातले खड्डे म्हणून झाला माझ्या पोरांचा बर्थडे. सादिक भाई भारी कॉमेडी करता तुम्ही. पाहिजे ना काहीतरी थोडीशी कॉमेडी. बरं हे तुझ्यासोबत येत काय? नाही मला ना माहित, मी पाऊस आलो म्हणून थांबलो होतो. टेन्शन. बरं सादिक भाई चला निघतो आम्ही, मला एक काम आहे. आणि तुमची कॉमेडी अशीच चालू राहू द्या, सर्वांना हसत राहा. चल हा चला. जरा साहेब पेढा घ्या. नकोय मला. काव साहेब मिठाई खात नाही का? खातो मी, पण नकोय मला. साहेब तुम्ही मला ओळखलं नाहीत का? ओळखले मी तुम्हाला, पण मला मिठाई नकोय. साहेब माझी ना एक मुंबई गोवा हायवेवरची धमाल कॉमेडी व्हिडिओ फुल व्हायरल झाली म्हणून मिठाई वाटत होतो. बघितली मी तुमची व्हिडिओ. ती मिठाई तुमच्याकडेच ठेवा. अहो साहेब मिठाई नका घेऊ, पण जरा हसत राहा, जरा एन्जॉय करायला शिकवा साहेब. काय एन्जॉय करू मी? हा काय एन्जॉय करू? साहेब मी फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायला सांगितली, तुम्ही तर लगेच सिरियस झालात. सिरियस नको होतं काय हो? हा सिरियस नको होतं काय हो? त्या मुंबई गोवा हायवेची तुम्ही अँब्युलन्स मधून 2 जुळीमुळे होतात खड्ड्यांमुळे ती मस्करी केलीत ना, त्याच खड्ड्यांमध्ये ना माझी बायकोने पोरं गमावलीत मी. तुमच्यासाठी मस्करीचा विषय असाला. 6 महिन्याचं बाळ होतं माझं. बऱ्याच ट्रीटमेंट केल्या तेव्हा 10 वर्षांनी मूल झालं होतं मला. माझी पत्नी भावाकडे जात होती मुलांना मामाच्या गावाला घेऊन. टमटम मला खड्डा चुकवायला गेला आणि समोर येणाऱ्या भरधाव ट्रकने टमटमला चिरडून टाकले. रंग थे नूर था जब करीब तू था एक जन्नत सी था. माझी 2 मुलं माझ्या डोळ्यासमोर वक्त की रेत पे कुछ मेरे नाम सा. आणि माझी पत्नीमध्ये थोडा काय जीव होता. तिला वाचवण्यासाठी मी हॉस्पिटलची पायऱ्या फिरत होतो. इथं हॉस्पिटल नाहीये म्हणून मुंबईला घेऊन जात होतो. याच खड्ड्यांमुळे ती सुद्धा अर्ध्यात मला सोडून गेली. सॉरी सादिक भाई, अरे मी जरा जास्तच इमोशनल झालो. तुमचे व्हिडिओ पाहत असतो, खूप छान असतात. पण ती परवाची मुंबई गोवा हायवेची व्हिडिओ बघितली आणि माझ्या बायको आणि मुलांची आठवण झाली. असू द्या, आता या होणाऱ्या गोष्टीत आपण त्याला काय करू शकतो? सदैव बाई तसं नाही. 13 वर्ष झाली या मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे. रोज वर्तमानपत्रामध्ये बातमी येते, आज इथे ऍक्सिडेंट झाला, आज तिथे ऍक्सिडेंट झाला. कोणी कुणाची आई गमवले, पत्नी गमवले, मुलगा गमवलाय, कोण अनाथ झालाय तर कोणी विधवा झालाय. कोण जबाबदार आहे याला? हा सादिक भाई सांगा ना, कोण? आपण काय करू शकतो? आपण फक्त प्रतीक्षाच करू शकतो ना, रोड कधी होईल त्याची. हो साहेब. साहेब कसला आवाज आला हा? अहो ऍक्सिडेंट झालं. बायकोला होतो, खड्डा वाचवायला गेला आणि ट्रक खाली गेला, जागीच ठार झाला. कुणाचा मुलगा होता काय माहिती, बेकार झालं. हमारी अधूरी कहानी, हमारी अधूरी कहानी, हमारी अधूरी कहानी, हमारी अधूरी कहानी.